कोणची गाडी आहे मेकॅनिकल साहेब? कॅलिबर. बजाज कॅलिबर. कशाचं काम आहे चालू सध्या? वायरिंगचं काम आहे. काय प्रॉब्लेम याला वायरिंगचा? उंदरानं खाल्ली वायरिंग. असं का? उंदरानं खाल्ली? म्हणजे आता चालू व्हायची काही गॅरंटीच नाही समजा. चालू व्हायची काही गॅरंटी नाही ना. चालू व्हायची गॅरंटी नाही, पण चालू करायची शक्यता जास्त आहे. 10 गाडी चालू करणार जोरदार करू. बघा कानवर. कॉईल नवीन बसवलं का? कशाचं कॉईल आहे? सीरिया कॉईल. सीरिया
चॉक देऊ नका. पूर्ण वायरिंग रेडी झाली. गाडी चालू झालेली आहे.